Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel. Today we are going to solve 1.3 Hope is the Thing with Feathers poems English workshop, and this poem is from your My English course book standard 9. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. मी आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातून आहे. आज आपण हा इंग्लिश वर्कशॉप सोडवतोय. फर्स्ट क्वेश्चन इज मॅच द फॉलोइंग. A and B, there are two groups. तर आपल्याला जोड्या लावायच्या आहेत त्याच्या. Hope, gale, storm, keep warm, chillest land, a crumb. आणि बी मध्ये आहे difficulties and problems, toughest times in life, a very small bit, a nest in the tree, provide comfort and bird. तर आपण याच्या जोड्या लावूया. याची उत्तरं बघा. Hope, bird. Gale storm, toughest time in life सगळ्यात. आणि keep warm चं उत्तर आहे provide comfort. chillest land चं उत्तर आहे difficulties and problems. A crumb चं उत्तर आहे a very small bit. Next question. Use the proper form of the verb in each line. Proper form of the verb म्हणजे काय? क्रियापदाचा योग्य प्रकार आपल्याला इथे लिहायचा आहे. कोणतं क्रियापद कशा प्रकारे येणार आहे बघा. Hope is the thing with feathers that perch in the soul. तो perch हा शब्द जो आहे तो ब्रॅकेटमध्ये आहे. त्याचा योग्य फॉर्म लिहायचा आपल्याला. याचं उत्तर येणार आहे that perches in the soul. So verb चा फॉर्म perch होणार आहे perches. And sing the tune without the words. त्याचं उत्तर येणार आहे and sings the tune without the words. नेक्स्ट क्वेश्चन आहे and never stop at all. तो उत्तर येईल and never stops at all. Question number 3, read the examples and fill in the blanks in the same pattern. ह्या ना सेम पॅटर्न लिहायचं, पण हे काय आहेत सगळे स्वीट, स्वीटर, स्वीटेस्ट. आपल्याला फिल इन द ब्लँक्स याच फॉर्मॅटने लिहायचा आहे. तर इथे आपल्याला हा जो पॅटर्न आहे तो फॉलो करायचा आहे. फास्ट, फास्टर, फास्टेस्ट, हाय, हायर, हायेस्ट, ग्रेट, ग्रेटर, ग्रेटेस्ट, वॉर्म, वॉर्मर, वॉर्मेस्ट, स्लो, स्लोअर, स्लोवेस्ट, लो, लोअर, लोवेस्ट, ब्राईट, ब्राईटर, ब्राईटेस्ट, कोल्ड, कोल्डर, कोल्डेस्ट. आता लिहिताना आपण कसं लिहायचं ते लिहूया. ओके, हे बघा. फास्ट, फास्टर, फास्टेस्ट, हाय, हायर, हायेस्ट माझ्याकडनं चुकून वरती लिहिलं गेलंय. ग्रेट, ग्रेटर, ग्रेटेस्ट, वॉर्म, वॉर्मर, वॉर्मेस्ट, स्लो, स्लोअर, स्लोवेस्ट, लो, लोअर, लोवेस्ट, ब्राईट, ब्राईटर, ब्राईटेस्ट, कोल्ड, कोल्डर, कोल्डेस्ट. नेक्स्ट क्वेश्चन आहे बी. एक्झाम्पल म्हणजे बीच आहे, त्याच सेम क्वेश्चन आहे. एक्झाम्पल दिले स्ट्रेंज, स्ट्रेंजर, स्ट्रेंजेस्ट. मग आता इथे वरती स्वीट, स्वीटर, स्वीटेस्ट तसंच आहे. पण इथे आपल्याला ब्रेव, ब्रेवर, ब्रेवेस्ट, सिम्पल, सिम्पलर, सिम्पलेस्ट, क्लोज, क्लोजर, क्लोजेस्ट असं लिहून घ्यायला लागेल. ओके, आपलं उत्तर आहे ब्रेव, ब्रेवर, ब्रेवेस्ट, सिम्पल, सिम्पलर, सिम्पलेस्ट, क्लोज, क्लोजर, क्लोजेस्ट, फाइन, फाइनर, फाइनेस्ट, लार्ज, लार्जर, लार्जेस्ट, वाइज, वाइजर, वाइजेस्ट. थर्ड आहे एक्झाम्पल प्रीटी, प्रीटियर, प्रीटिएस्ट. आता इथं वाय आलेला आहे शेवटी. तर वाय आल्यानंतर वाय जाऊन काय होतोय IER, आणि इथे पण IEST लागतोय. तसंच आपल्याला करायचंय. नोट द चेंज इन द लास्ट लेटर. म्हणजे जर आपल्याला असं एक्झामला आलं तर वाय आल्यानंतर आपल्याला वाय काढून आय टाकायचं आहे, हे लक्षात ठेवा. नॅस्टीचं होणार नॅस्टी, नॅस्टियर, नॅस्टीएस्ट, अँग्री, अँग्रियर, अँग्रिएस्ट, हंग्री, हंग्रियर, हंग्रिएस्ट, आणि नॉटी, नॉटियर, नॉटिएस्ट. क्वेश्चन 4 आहे फाइंड द फ्रेजेस, लाईन्स इन द पोएम दॅट मीन द फॉलोइंग. म्हणजे आपल्या कवितेतल्या ज्या ओळी आहेत ना, त्या कवितेतल्या ओळींचे हे अर्थ आहेत, आणि या अर्थाप्रमाणे आपल्या कवितेत कोणती ओळ आहे ती आपण इथे लिहायची आहे. होप इज अ लाईट, डेलिकेट थिंग. आपण थेट उत्तरच लिहून घेऊयात. होप इज अ लाईट, डेलिकेट थिंग ची कवितेतली ओळ आहे. होप इज द थिंग विथ फेदर्स. होप ऑफर्स कम्फर्ट टू युअर सोल. त्यातली ओळ आहे कवितेतली दॅट पर्चेस इन द सोल अँड सिंग्स. तिसरा अर्थ आहे बघा. होप इज नॉट अ वर्डी थॉट, इट इज मोर लाईक अ फिलिंग अँड इमोशन्स. त्याची ओळ येणार आहे कवितेतली अँड सिंग्स द ट्यून विदाउट वर्ड्स. नेक्स्ट आहे इन द मोस्ट डिफिकल्ट टाइम्स होप ऑफर्स द ग्रेटेस्ट कम्फर्ट. त्या अर्थाची ओळ आहे. सेकंड स्टांजा अँड स्वीटेस्ट सो मेनी वॉर्म. तर ही सेकंड स्टांजा जो आहे अँड स्वीटेस्ट पूर्ण तो या अर्थाचा आहे. सेकंड पुढचा प्रश्न बघा. होप इज नॉट इझिली डिफिटेड. याचा
ओळ असणारी या अर्थाची अँड नेव्हर स्टॉप्स ॲट ऑल. एफ होप हॅज गिव्हन कम्फर्ट टू मेनी पीपल या अर्थाची ओळ आहे दॅट केप्ट सो मेनी वॉर्म. आणि जी आहे होप लिव्स ऑन इन व्हेरी हार्ड टाइम्स इवन वेन इट गेट्स नथिंग फ्रॉम यू. तर या अर्थाची ओळ आहे येट नेव्हर इन एक्स्ट्रीमिटी इट आस्क्ड अ क्रम ऑफ मी. तर इथे आपण या क्वेश्चनमध्ये अर्थ आणि त्याच्याशी रिलेटेड जी ओळ आहे ती आपण इथे लिहिलेली आहे. तुम्ही लिहून घेतलं असेल हे संपूर्ण प्रश्नाचं उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 5. वी कॅन रिलेट मेनी ऑफ आवर फीलिंग्स अँड एक्सपिरियन्सेस टू इव्हेंट्स ऑर थिंग्स इन नेचर. विच ऑफ आवर फीलिंग्स ऑर एक्सपिरियन्सेस कॅन वी रिलेट टू द फॉलोइंग. म्हणजे बघा आपल्या निसर्गात घडणाऱ्या घडामोडी ज्या असतात ना किंवा आपल्या भावना असतात त्या निसर्गाशी कुठे ना कुठेतरी म्हणजे निसर्गात घडणाऱ्या घटनांचा आपल्या आयुष्याशी आपल्या भावनांशी कुठे ना कुठेतरी संबंध असतो आणि त्याच्याविषयी आपण लिहायचं. त्यासाठी आपल्याला डार्कनेस, सनराइज, सनशाईन, अ रेनबो, डार्क क्लाउड्स, अ पिकॉक, अ स्टॉर्म, अ लाईट शॉवर, अर्थक्वेक, डॉन, डस्क म्हणजे इव्हिनिंग आणि फ्लड. या सगळ्या नैसर्गिक घटनांचा आपल्या इमोशन्सशी कुठेतरी संबंध आहेत. आपण ते इथे लिहूयात. डार्कनेस म्हटलं की भीती वाटते ना, फिअर. सनराइज होप, सनशाईन हॅपीनेस, अ रेनबो अनएक्सपेक्टेड जॉय, खूप आनंद होतो आपल्याला रेनबो पाहिल्यावर. डार्क क्लाउड्स पाहिलं की डिफिकल्ट सिच्युएशन. अ पिकॉक म्हटलं की प्लीजंट फिलिंग. अ स्टॉर्म डिफिकल्टीज. लाईट शॉवर हॅपीनेस. अर्थक्वेक डॅमेज. डॉन न्यू बिगिनिंग म्हणजे डॉनचा अर्थ आहे पहाट. डस्क म्हणजे एंड. फ्लड लॉट ऑफ प्रॉब्लेम. क्वेश्चन नंबर 6 आहे राईट इन अ फ्यू लाईन्स. कशाबद्दल आपल्याला थोड्या वेळी लिहायच्यात बघा. About an experience of your own where you scored in your exams much more than you hoped for. What did that experience teach you? म्हणजे आपण काय केलंय, आपण आपल्याला एक्झाममध्ये खूप चांगला स्कोर झालेला आहे आणि तुम्ही अशा गोष्टीची कधी इच्छाच म्हणजे तुम्ही कधी एवढी अपेक्षा पण नव्हती केली. अनपेक्षित तुम्हाला इतकं यश मिळालेलं आहे आणि त्या अनुभवाविषयी आपल्याला तो अनुभव आपल्याला काय शिकवून गेलाय त्याबद्दल आपण इथे शेअर करायचंय. याचं उत्तर लिहून घ्या. वेन आय वॉज इन 10th क्लास वी हॅड संस्कृत सब्जेक्ट. मी जेव्हा 10वीला होते तेव्हा मला संस्कृतचा विषय होता. इट वॉज अ डिफिकल्ट सब्जेक्ट फॉर मी आणि माझ्यासाठी तो फार अवघड होता. बट वेन माय रिझल्ट आउट आय सॉ 83 मार्क्स आउट ऑफ 100. पण जेव्हा रिझल्ट पाहिला तेव्हा कळलं की मला 100 पैकी 83 मार्क्स मिळाले. आय वॉज ऑन द क्लाउड 9 आणि मी 7व्या आसमानावर असतो ना तसं होतं. रिअली व्हेरी हॅपी. एव्हरीवन ॲडमायर्ड मी फॉर माय एफर्ट. आणि सगळे माझं काय करत होते, कौतुक करत होते माझ्या कष्टाबद्दल. इट वॉज अ ग्रेट एक्सपिरियन्स आणि तो एक महान अनुभव होता. इट टॉट मी दॅट इफ यू होप फॉर समथिंग हार्टली अँड वर्क अकॉर्डिंगली यू कॅन अचीव्ह एनिथिंग. आणि मला काय शिकवलं की आपण कष्ट केले, मेहनत केली, इच्छा केली चांगली तर आपल्याला यश मिळतंच. आता सगळ्या शेवटचा पार्ट राहिला लँग्वेज स्टडीचा. दिस पोएम इज अन एक्झाम्पल ऑफ पर्सॉनिफिकेशन वेन वी रेफर टू इनएनिमेट ऑब्जेक्ट्स, आयडियाज, इमोशन्स ॲज लिव्हिंग थिंग्स. इट इज अन एक्झाम्पल ऑफ पर्सॉनिफिकेशन. हिअर होप इज पोर्ट्रेड ॲज अ लिटल बर्ड. Describe it is in your own words. Find out the examples of personification. आता इथे आपल्याला सांगितलं की ही जी पोएम होती ती पर्सॉनिफिकेशनचं एक उत्तम उदाहरण आहे. तर याच्यामध्ये एक पर्सॉनिफिकेशन म्हणजे काय की जेव्हा आपण एखादी कल्पना असते किंवा भावना असते किंवा एखाद्या लिव्हिंग थिंग्सला आपण मूर्त रूप देऊन त्याला ट्रीट करतो तेव्हा त्याला काय म्हणतात, पर्सॉनिफिकेशन म्हणतात. होप म्हणजे काय की आशा, आपण आशा करतो चांगल्या गोष्टींची, त्याला पोर्ट्रेट कसं केलं, एक लिटल बर्ड सारखं पोर्ट्रेट केलंय. त्याच्यामुळे आपण याला पर्सॉनिफिकेशन हे उत्तम उदाहरण आहे कवितेचं. त्यांनी म्हटलं की अजून एक्झाम्पल शोधा, तर आपण याचा खास व्हिडिओ करूयात वेगळा लँग्वेज स्टडीचा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल एक्झाम्पल्स देईल. पण आत्ता आपण इथे थांबूयात आणि हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.